कारवारात गुरु नमन 2026 भक्तिमय सोहळो विद्यार्थ्यांच्या सुरांनी जिंकली मन. कारवार कोडीबागांच्या स्वर गंधर्व संगीत विद्यालयातर्फे गुरुपौर्णिमेच्या पावन निमित्तान आयोजित केलेल्या 15व्या वार्षिक गुरु नमन 2026 सोहळो अत्यंत भक्तिभाव दिमाख आणि उत्साहात संपन्न झालो. भारतीय गुरु शिष्य परंपरेक समर्पित असलेल्या या कार्यक्रमात संगीतप्रेमी पालक मान्यवर आणि रसिकांची मोठी उपस्थिती लाभली. या कार्यक्रमात श्री सुभाष प्रभुदेसाई गोवा, पंडित चंद्रकांत गडकर कारवार आणि श्री विनोद महालसी गोवा हेमगेल्या शिष्यान सुमधुर गायन तसेच वाद्यवादनाच्या उत्कृष्ट सादरीकरणांतल्यान उपस्थितांची मना जिंकली. विद्यार्थ्यान सादर केलेल्या कलेक प्रेक्षकांच्यान मोठो प्रतिसाद मेळ्ळो. भारतीय शास्त्रीय संगीताची समृद्ध परंपरा जपण्यात गुरूंचे आशिल्ले अनन्यसाधारण योगदान आणि गुरु शिष्य परंपरेचे महत्त्व या कार्यक्रमांतल्यान प्रभावीपणे अधोरेखित केले. प्रत्येक सादरीकरणांतल्यान विद्यार्थ्यान साधना, शिस्त, समर्पण आणि कलाप्रती आशिल्ली निष्ठा स्पष्टपणे दिसून आयली. कार्यक्रमाच्या अखेर उपस्थित मान्यवर, पालक, विद्यार्थी आणि सहकार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार मानले. भारतीय शास्त्रीय संगीताच्या वारस जपत नवोदित कलावंतांक प्रोत्साहन दिवच्या विद्यालयाचो संकल्प यावेळा व्यक्त केलो. भक्तिमय आणि सांस्कृतिक वातावरणात संपन्न झालेल्या या सोहळ्याची सांगता झाली. गुरुभक्ती, संस्कार आणि भारतीय संगीत परंपरेचो संदेश दिवचो हो कार्यक्रम उपस्थितांच्या स्मरणात कायम रावतलो अशी भावना या वेळार व्यक्त केली. रुक्मिणी ज्वेलर्स, सदाशिवगड, कारवार. सुंदर आणि आकर्षक दागिन्या खातीर विश्वासाचे नाव रुक्मिणी ज्वेलर्स. हिंगा भांगर, चांदी आणि डायमंडाचे वेगळे वेगळे प्रकाराचे दागिने मिळतात. लग्न, साखरपुडो, सण, उत्सव किंवा कसलो खास प्रसंग असो, प्रत्येक क्षण अधिक खास करच्याक हांगा उत्तम कलेक्शन उपलब्ध असा. पारंपरिक डिझायनासोबत आधुनिक आणि ट्रेंडिंग डिझायनाची मोठी निवड हांगा मिळता. आमगेली दुकानात दर्जेदार दागिने, योग्य दर आणि ग्राहकाक उत्तम सेवा ही आमगेली खासियत असा. अनुभवी कारागिरान काळजीपूर्वक तयार केलेले दागिने तुमगेले सौंदर्याक अजून उदळ करतात. ग्राहकाचो विश्वास राखून सर्वोत्तम गुणवत्ता दिवचे आमगेले ध्येय असा. आजच भेट दियात आणि तुमगेले आवडीचे सुंदर दागिने घेयात. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. रुक्मिणी ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता आणि सौंदर्याचे प्रतीक. मारिकांबा लाईफ गार्डच्या सेवेक आमदार भीमण्णा नाईक हेमगेली दाद. स्वखर्चातल्यान 1 लाख रुपयापेक्षा जास्त किमतीचे सुरक्षा साहित्य भेट. कारवार संकटात सापडलेल्या नागरिकांच्या मदतीसाठी जीवाची पर्वा न करता कारकरच्या शिर्शी यांच्या श्री मारिकांबा लाईफ गार्ड पथकाक आमदार भीमण्णा टी नाईक हेमी आपल्या वैयक्तिक निधीतल्यान 1 लाख रुपयापेक्षा जास्त किमतीचे अत्यावश्यक सुरक्षा साहित्य प्रदान केले.
मारिकांबा लाईफ गार्ड पथकाकडे आपत्कालीन बचाव कार्यासाठी आवश्यक सुरक्षा साहित्याची कमतरता असली. याबाबत पथकानं आमदाराकडे मागणी केली. त्यानुसार कसल्याही शासकीय निधीची वाट न पळता आमदारान स्वतःच्या खर्चातल्यान आवश्यक साहित्य खरेदी करून पथकाकडे सुपूर्द केले. या वेळार आमदार भीमण्णा नाईक यांनी सांगले की मारिकांबा लाईफ गार्डचे कार्य अत्यंत कौतुकास्पद असा. नागरिकांचे प्राण वाचयताना स्वयंसेवकांची सुरक्षा महत्त्वाची असा. ह्या कारणान तेमगेल्या विनंतीक प्रतिसाद दिवन हे साहित्य उपलब्ध करून दिले असा. विशेष म्हणल्यार ही मदत वैयक्तिक निधीतल्यान करून सुद्धा आमदारान तेजो गाजावाजा न करता केवळ लाईफ गार्डच्या निस्वार्थ सेवेचे कौतुक केले. या कार्यक्रमात सहाय्यक आयुक्त चंद्रशेखर आर, पोलीस उपअधीक्षक गीता पाटील, तालुका हमी समितीच्या अध्यक्षा सुमा उग्राणकर, नगररचना प्राधिकरणाचे अध्यक्ष जगदीश गौड, एस के भागवत, मारिकांबा लाईफ गार्ड पथकाचे सदस्य तसेच स्थानिक मान्यवर उपस्थित असले. ಶಿರಸಿಯ ಮಾರಿಕಾಂಬೆಗೆ ನಮಿಸುತ್ತಾ ಶಿರಸಿಯ ಜನಪ್ರಿಯ ಶಾಸಕರಾದ ಭೀಮಣ್ಣ ನಾಯ್ಕ ಅವರು ನಮಗೆ ಕೆಲವೊಂದು ಐಟಮ್ ಬೇಕು ಹೇಳಿದ ತಕ್ಷಣ ಸ್ಪಂದಿಸಿ ನಮಗೆ ಬೇಕಾದ ಎಲ್ಲ ಐಟಮ್ಗಳನ್ನು ಒದಗಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಮತ್ತು ಇದಕ್ಕೆ ಈ ಘಟನೆ ಆಗಬಾರ್ದು ಅಂತ ಹೇಳ್ತಿದ್ದೇವೆ. ನಿಜವಾಗಿಯೂ ಆಪತ್ತು ಬಂದವರು ನಮಗೆ ಈಗ ಕೆಲಸ ಮಾಡಿಕೊಟ್ಟವರು ನಿಜವಾದ ಆಪತ್ತು ಬಂದವರು ಭೀಮಣ್ಣ ನಾಯ್ಕ ಅಂತ ಹೇಳ್ತಿದ್ದೇನೆ ನಾನು. ಮತ್ತು ಇದಕ್ಕೆ ಸ್ಪಂದಿಸಿದ ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆ ಹಾಗೂ ಮಾಧ್ಯಮದ ಮಿತ್ರರು ಹಾಗೂ ಬಂದಿರುವ ಎಲ್ಲ ನನ್ನ ಸಹಪಾಠಿಗಳು ಮತ್ತು ಸ್ಟಾಫಿಗೆಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕರಿಸುತ್ತಾ, ಮತ್ತು ಈ ಥರ ಘಟನೆ ಶಿರಸಿಯಲ್ಲಿ ಆದಾಗ 24/7 ಕೆಲಸ ಮಾಡುತ್ತೇವೆ ಅಂತ ನಾವು ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚಿನಾಗಿ ಹೇಳ್ಕೊಳ್ತಿದ್ದೇವೆ. ಮತ್ತು ಈ ಥರ ಘಟನೆ ಆಗಬಾರ್ದು, ಯಾವಾಗ ಆಗಬಾರ್ದು ಅಂದ್ಕೊಳ್ತಿದ್ದೀವಿ. ಆಕಸ್ಮಿಕ ಆದಲ್ಲಿ ನಮಗೆ ಕರೆ ಮಾಡಿದ ತಕ್ಷಣ ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಸಹಪಾಠಿಗಳು ಈ ಶಿರಸಿ ಒಂದೇ ಅಲ್ಲ, ಇಲ್ಲಿ ಕರ್ನಾಟಕ ಮಟ್ಟದಲ್ಲೂ ಹೋಗೋಕ್ಕೆ ನಾವು ರೆಡಿಯಾಗಿದ್ದೇವೆ ಅಂತ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳಲು ನಾನು ಬಯಸುತ್ತೇನೆ. ಮತ್ತು ಇಲ್ಲಿ ಬಂದಿರುವ ಎಲ್ಲರಿಗೂ ನನ್ನ ಧನ್ಯವಾದಗಳು. भाजप कार्यालयात कार्यकारिणी बैठक तसेच हर घर तिरंगा अभियानाची बैठक आयोजित. कारवार. भारतीय जनता पक्ष ग्रामीण मंडळ कारवार आज भाजप कार्यालयात कार्यकारिणी बैठक तसेच हर घर तिरंगा अभियानाची बैठक आयोजित केली. बैठकीची सुरुवात भारत मातेक पुष्पांजली अर्पण करून केली. बैठकीक संबोधित करताना जिल्हा सरचिटणीस गुरुप्रसाद हेगडे यांनी सांगले की संघटन कार्य सातत्यानं सुरू राहू जाय. पक्षान दिली जबाबदारी कार्यकर्त्या निष्ठेन पार पडते असतात, ही आमका अभिमानाची बाब असा. आगामी येवच्या स्थानिक निवडणुकात भाजपाक बहुमत मिळण्यासाठी सगळे कार्यकर्त्यान एकजुटान काम करूक जाय. तसेच आगामी हर घर तिरंगा अभियान यशस्वीपणे राबवचे आवाहन त्यांनी केले. आगामी स्थानिक निवडणुकात भाजपाक पूर्ण बहुमत मिळण्यासाठी सगळे कार्यकर्त्यान एकजुटान काम करू जाय असे सांगत त्यांनी आगामी हर घर तिरंगा अभियान यशस्वीपणे राबवचे आवाहन केले. हर घर तिरंगा अभियानाचे जिल्हा संयोजक सुब्राय वालके यांनी सांगले की प्रत्येक कार्यकर्त्यान आपल्या घराचेर तिरंगा ध्वज फडकावचो असे आवाहन करत अभियानाची सविस्तर माहिती दिली. या वेळार व्यासपीठाचेर ग्रामीण मंडळ अध्यक्ष सुभाष गुणगी, शहर मंडळ अध्यक्ष नागेश कुर्डेकर, रोशन नेत्रीकर, राज्य प्रकोष्ठाचे सुनील सोनी, ग्रामीण प्रभारी गजानन गुणगा, जिल्हा उपाध्यक्ष संजय साळुंके, नगरसभेचे माजी अध्यक्ष रविराज अंकोलेकर, शहर सरचिटणीस देवीदास कंत्रीकर, ग्रामीण सरचिटणीस सूरज देसाई आणि उदय नाईक उपस्थित असले. तसेच महाशक्ती केंद्र अध्यक्ष, सरचिटणीस, विविध मोर्चाचे अध्यक्ष आणि सरचिटणीस, शक्ती केंद्र प्रमुख, हर घर तिरंगा अभियानाचे शहर आणि ग्रामीण संयोजक, सहसंयोजक आणि अनेक कार्यकर्ते उपस्थित असले. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. बायलांनी सांभाळली गावची स्वच्छता, कचरो गाडी चालवची बी बायलात. कारवार.
उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या गोकर्णात नाडू मास्करी ग्रामपंचायतीन बायलांनी गावच्या स्वच्छतेची पूर्ण जबाबदारी यशस्वीपणान सांभाळणं एक आदर्श उभं केला असा. पंचमी संजीविनी स्वसहाय संघातल्या बायला गेल्या कित्येक वर्षापासून कचरो गोळा करचे, वर्गीकरण आणि विल्हेवाट लावचे हे काम करत असतात आणि त्यांचे कार्य सगळ्यांचे लक्ष वेधून घेते असा. 2018 वर्षात सुरू झालेल्या घन कचरा व्यवस्थापन प्रकल्पात बायलाच कचरो गाडी चलयतात, घराघरातल्यान कचरो गोळा करतात, तशेंच वलो आणि सुको कचरो वेगळो करणं ताचेर प्रक्रिया करतात. ग्रामपंचायत हद्दीतल्या 270 घरां आणि 25 रिसॉर्टांतल्यान दर दिसाक 50 किलोपेक्षा जास्त कचरो गोळा करतात. म्हयन्याक 1 टनापेक्षा चड कचऱ्याची योग्य रितीन विल्हेवाट करतात. या उपक्रमात जयंती गौडा कचरा वाहन चालक म्हणून कार्यरत असून कुसुमा गौडा, परमेश्वरी गौडा आणि लीलावती गौडा हेमी कचरा संकलन आणि प्रक्रिया केंद्रात कार्यरत असतात. प्लास्टिक विक्रीतल्यान मेळच्या उत्पन्नांतल्यान या बायलांक नियमित मानधन दितात. ग्राम स्वच्छतेबरोबर बायलांक रोजगाराची संधी उपलब्ध करून दिवचो हो उपक्रम ग्रामीण भागासाठी प्रेरणादायी ठरत असून महिला सक्षमीकरणाचे उत्तम उदाहरण म्हण ताचे कौतुक जाऊ लागला. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गान वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्यांचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.